पुण्यामध्ये भाजपनं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसना धक्का दिलाय। पुणे मनपासाठी भाजपमध्ये उद्या मेगा भरती होणार आहे। 10 ते 12 जणांचा उद्या भाजपमध्ये प्रवेश होणार आहे। मुंबईमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे। निष्ठावंत भाजप इच्छुकांकडून तीव्र विरोध असल्याने प्रवेश करणाऱ्यांची नावे अजूनही गुलदस्त्यात आहेत। प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीमध्ये उद्या मुंबईत पक्ष कार्यालयामध्ये प्रवेश होणार आहे। अर्ज भरण्यापूर्वीच भाजपकडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीसह महाविकास आघाडीला मोठं खिंडार पाडलं जाणार आहे। पुण्यात भाजपकडून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का देण्याचा तयारी करण्यात आलेली आहे। पुणे मनपासाठी भाजपमध्ये उद्या मेगा भरती होते आहे। 10 ते 12 जणांचा उद्या भाजपमध्ये प्रवेश होतोय। मुंबईमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे। निष्ठावंत भाजप इच्छुकांकडून तीव्र नाराजी असल्याने प्रवेश करणाऱ्यांची नावे अजूनही गुलदस्त्यात।